तुझे गाव आणि माझे गाव किती दूर आहे का? अरे तुझे गाव आणि माझे गाव किती दूर आहे का? आणि तुम्ही आम्हाला 100 रुपये दिला तर मिळणं जरुरी आहे. कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला. कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला. कुणाला कुणाला भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला. कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला, भागतोय रिक्षावाला.